जमिनीवर काय झालंय की आता बारी दुधूर उठलाय ह्या तणांचा। मग हे तुम्हाला आता एकतर तणनाशक मारायला पाहिजे, तणनाशकासाठी खर्च करायचा आहे, पुरी येण्यासाठी काही तण असतात, तर ह्याचा आपल्याला नाहक त्रास होतोय। तर हे कमी करण्यासाठी काय करायचं, ताग किंवा देंच्या आपण करू शकता। हा साधारण 40-50 दिवसात आपल्याला ताग देंच्या निघतोय। मग आता आपल्याला बागेला साधारण 70 दिवस बाकी आहेत, मग 45 दिवस आपले हिथं गेले। नमस्कार द्राक्ष बागायतदार मित्रांनो, आपलं शेतकरी मित्र महेश यादव या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे। तर एक तुम्हाला विनंती करतो की आपला जर व्हिडिओ किंवा आपलं जे चॅनल आहे हे जास्तीत जास्त लोकांच्या द्राक्ष बागायतदारांच्या पर्यंत तुम्ही शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर जे बेल आयकॉन बटन आहे त्याच्या पुढे तुम्ही क्लिक करा की जेणेकरून आपल्या जास्तीत जास्त द्राक्ष बागायतदारांना मी जे सगळ्यांच्यापेक्षा वेगळं जे तुम्हाला द्यायचा प्रयत्न करतोय बागायतदारांना, तर ते तुम्हाला जास्त फायद्याचं ठरेल किंवा माझे जे अनुभव आहेत माझे तर ते तुमच्यापर्यंत मी पोचवायचा प्रयत्न करतोय। तर आजचा आपण एक वेगळाच विषय घेतोय की सेंद्रिय कर्ब आता फावल्या वेळेत किंवा मोकळ्या वेळेत तर कसा वाढवायचा, की आपण ज्या गोष्टीवर नाहक खर्च करतोय की बाबांनो हे ऑर्गॅनिक कर्ब वाढवायसाठी हे औषध आहे, ते औषध आहे, अजून तुम्ही सेंद्रिय कर्ब वाढवायसाठी ते खत घाला, तर हे कसं आपण वाढवायचं। तर ते आता बघा ही द्राक्ष बागेची काडी पिकले, हे द्राक्ष बागेची काडी पिकले, याचं शेवटपर्यंत काडी पिकायचं प्रमाण वाढलंय। आता एक साधारण 8-15 दिवसात याची बागेची काडी पिकते। आता ह्याला औषधं कमी झालेत। 20 ऑगस्ट 20 सप्टेंबर साधारण 2 महिने आपल्याकडे अजून बाकी आहेत। आता ह्याला बागेच्या पानाची अवस्था पण अगदी चांगल्या पद्धतीने आहे। ह्याला जास्तीत जास्त 1-2 बोर्डोचे स्प्रे होतील किंवा बाकीचा आपण जे काही एखादं औषध देणार आहे त्याचे स्प्रे होतील। मग आता बाग काडी तर आपली पिकलेली आहे, आता जमिनीवर आपल्याला काय करायचं, सेंद्रिय कर्ब कसा वाढवायचा हा विषय मी तुम्हाला सांगायचा होता। तर आता ही जमीन आहे, ह्या जमिनीवर काय झालंय की आता बारी दुधूर उठलाय ह्या म्हणजे तणांचा। मग हे तुम्हाला आता एकतर तणनाशक मारायला पाहिजे, तणनाशकासाठी खर्च करायचा आहे, नंतर ह्यात भांगलन आली किंवा ह्याचा होणारा उपद्रव, ह्यात किडी किंवा आपल्याला म्हणजे ह्या भुरी येण्यासाठी काही तण असतात, तर ह्याचा आपल्याला नाहक त्रास होतोय। तर हे कमी करण्यासाठी काय करायचं, ताग किंवा देंच्या आपण करू शकता। हा साधारण 40-50 दिवसात आपल्याला ताग देंच्या निघतोय। मग आता आपल्याला बागेला साधारण 70 दिवस बाकी आहेत, मग 45 दिवस आपले हिथं गेले। तर 45 दिवस गेल्यानंतर आपल्या जमिनीत काय होतंय, तण कमी होईल, तणनाशकाचा मारायचा औषधं कमी झाली आणि सेंद्रिय कर्ब वाढवायसाठी आपल्याला त्या ताग किंवा देंच्याचा आपल्याला उपयोग होतोय। तर ताग देंच्या केल्यामुळं आपला एकतर सेंद्रिय कर्ब वाढला, आपलं बोध समजा हे कापून जर इथं टाकलं तर बोधात भुसभुशीतपणा आला, जरी समजा ह्यात नाही टाकलं आणि इथं जरी तुम्ही जागेवर डायरेक्ट रोटर घातला ट्रॅक्टरचा तरी सुद्धा जागेवर इथं खत तयार होतंय आणि जेणेकरून आपल्याला सेंद्रिय कर्बाचं प्रमाण वाढतंय। असा हा आपल्याला ह्या फावल्या वेळेत किंवा शिल्लक वेळेत आपण जिथं आळसपणा करतोय तिथं आपल्याला ह्या गोष्टीचा ताग देंच्याचा उपयोग होतोय। हे सोडून मी माझ्या बागेत प्रयोग केलेला तुम्हाला सांगतो की माझी बागेची अशीच काडी तयार झाली आणि मी ताग केलता, ताग रोटर घातला आणि त्याच्यानंतर लगेच पाठीमाग मी बाजरी टाकली आणि ही बाजरी टाकल्यानंतर परत आणि मी बाजरीत रोटर घातला। तर माझी कायम द्राक्ष बागेची छाटणी ही 11 नोव्हेंबर फिक्स माझी तारीख असते। तर मी दुसऱ्यांदा मी बाजरी केली, पहिल्यांदा ताग काढून हिथंच गाडलेला, ताग हिथंच गाडलेला आणि परत बाजरी काढली आणि बोधावर काढली आणि त्यामुळे मला दुहेरी फायदा झाला की माझ्या बागेसाठी एक तर हिथं सेंद्रिय कर्ब मुबलक प्रमाणात उपलब्ध झाला आणि दुसरा हिथं झाला। तर अशा पद्धतीने आपल्या बागेचं जास्तीत जास्त सेंद्रिय कर्ब वाढवण्यासाठी आपण प्रयत्न करा आणि आपली बाग चांगली आणि सशक्त ठेवायसाठी मदत होईल। धन्यवाद।